गोव्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. यंदा तर सगळ्यात हायेस्ट पाऊस झाला आहे. खरं शेवटी काय असतं, एप्रिल मे मध्ये पाण्याची प्यायच्या पाण्याची टंचाई असते. म्हणूनच हे वाटतं ना, अडवायला पाहिजे ते पाणी. आता कशा पद्धतीने अडवायचं त्याच्या सायंटिफिक पद्धती आहेत, त्या पद्धती आपण अवलंबल्या. त्याच्यासाठी आपण इथे माणसं आपली हे तयार करू, आपण टीम तयार करू. कधीपासून करणार? कधी? आत्तापासून तू ये पाहिजे सुरुवात करायला बरोबर ते सुरू करू. पण गोव्यामध्ये एक विशिष्ट कुठला सगळ्याच इथे सगळंच पाणी आपलं तिकडे जातं. कुठे कुठे करता येते बंधारे हा जी कॉन्सेप्ट आहे ती कुठे घालता येईल, कुठून जातोय, विसरा कुठे होतोय, हे सगळं बघतो. त्यामुळे ते पाणी जे आहे ते अडवणं, वॉटर कन्झर्वेशन हा बेसिक. मग त्याच्यानंतर मग पूरक आपले कुठले शेतकऱ्याला आहेत, व्यवसाय आहेत, मग हे शेळी पालन आहे, जनावर. शेतकरी इज द मेन. शेतकरी हा बेसिक. कारण सगळ्याच गोष्टी आपल्याला एकत्र नाही करता येणार. काही ज्या आपल्याला जमतील तेवढंच आपण करू शकतो, पण तेवढंच करणार, त्याला मर्यादा आहेतच.